महागाई आता आपल्याला सामोर येते आहे. महापुरानंतर आता आपल्याला महागाईला तोंड द्यावं लागतंय. दूध आणि चिकनच्या दरामध्ये मोठी वाढ झालेली आहे. अतिवृष्टीमुळे भाज्यांची आवक घटली आहे. भाज्यांचे मळे महापुरामुळे अक्षरशः उद्ध्वस्त झालेले आहेत, त्यामुळे आता भाज्यासुद्धा कडाडणार आहेत. तर इंधन दरवाढीचा सुद्धा या सगळ्यावर परिणाम होताना दिसतोय. कोरोना लॉकडाऊन या अडचणीत आलेल्या कुक्कुटपालन व्यवसाय, कोंबडीचं खाद्यसुद्धा आता महागलेलं आहे. उत्पादन खर्चात आणि इंधन दरवाढीमुळे सुद्धा वाहतूक खर्चात वाढ झाली आहे. या सगळ्याच्या एकत्रित परिणामामुळे चिकनचे दर भडकले आहेत. मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर, नाशिक या शहरांमध्ये चिकनच्या दरात 20 ते 60 रुपयांनी वाढ झाली आहे. अंड्याचे दरही वाढलेले आहेत. तर दुसरीकडे कोल्हापूरला बसलेल्या महापुराच्या तडाख्यामुळे दूध पुरवठा विस्कळीत होऊन दरवाढ झाली आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात अतिवृष्टी तसंच महापुरामुळे भाजी मळ्यांची नासाडी झाली आहे. त्याचा परिणाम भाज्यांच्या पुरवठ्यावर झालेला आहे. आवक मोठ्या प्रमाणात घटली आहे. आवक घटली आणि त्यामुळे भाव वाढण्याची भीती आहे. तर या दरवाढीचा मुंबईतून आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी ऋचा वझे यांनी. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रावर जी नैसर्गिक आपत्ती ओढवली त्याचा परिणाम आता सगळीकडेच दिसून येतोय. महागाई वाढलेली आहे. इंधन दरवाढ अधिक झालेली आहे. तर आता भाज्या, दूध, अंडी, चिकन यावर सुद्धा परिणाम दिसून येतोय. विशेष करून भाज्यांवर मोठा परिणाम आहे. एका किलो मागे 10 ते 15 रुपयांची वाढ झालेली आहे आणि हे काही दिवस असंच राहणार आहे. कारण की कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात जो पूर आला, सगळीकडे पाणीच पाणी झालं आणि त्यामुळे भाज्यांचे अख्खेच्या अख्खे मळे उद्ध्वस्त झाले. पाणीच पाणी असल्यामुळे भाज्या खराब झाल्या आणि त्यामुळे जो भाज्यांचा पुरवठा आहे तो सुद्धा आता हळूहळू कमी होतो आहे असं दुकानदारांचं म्हणणं आहे. त्यांनाच विचारूया नक्की किती परिणाम आहे. दादा, पूर नैसर्गिक जी आपत्ती आली, पूर आला, त्यामुळे मोठा परिणाम भाज्यांवर झालेला आहे. दरात वाढ झाली असेल, किती वाढलेले आहेत? म्हणजे 1 किलोवरती 10-20 रुपयाची फरक झाली आहे. तोंडली पहिले 80 होती, आता ती 100 रुपये किलो झाली आहे. पापडी 60 होती, ती 80 रुपये झाली आहे. गमार 60 होती, ती 80 झाले. म्हणजे 1 किलोवरती 10-20 रुपयाचे फरक झाले. कारण काय आहे जो नैसर्गिक पूर तिकडे आला? मधी पाऊस जास्त झाला ना, त्याच्यामुळे सगळं भाज्या खराब झालाय. आता नवीन भाज्या निघाल्यानंतरच स्वस्त होणार. आता सध्या पुरवठा इकडे कमी झालेला आहे, काही दिवस कमी राहील. हो, आता कमी होईल ना, माल निघाला की परत लगेच कमी होणार. भाज्या कसं, माल आला मालच्या वरती आहे. माल जास्त आला तर भाज्या बाजार कमी होतील, और जास्त कमी आहे त्याच्यावर भाज्या महाग होती. आता वटाणे वगैरे कसं, वटाणे पहिले 160 होता, आता 80 रुपये किलो झालाय. माल जास्त आला तर स्वस्त आहेत. हा, असं आहेत. आता ही परिस्थिती किती दिवस राहील? अरे म्हणजे 15-20 दिवस. माल निघाला की लगेच भाज्या स्वस्त होईल तसा काय नाही. भाज्या कसं, एकदा निघाल्या तर परत. फक्त आता कोथिंबीर वगैरे पहिले 20 रुपये जुडी होती, आता 30-40 झाली आहेत. पालेभाजी थोडा फरक झालाय ते पावसामुळे. परत नवीन निघालं तर स्वस्त होणार. धन्यवाद दादा. तर पावसामुळे भाज्यांवर परिणाम झालेला आहे. एका किलो मागे 10 ते 20 रुपयांची वाढ आपण बघितली. फळभाज्याच नाही, पालेभाज्या सगळ्यांवरच परिणाम झाला आहे. आणि 15 ते 20 दिवस तरी हीच परिस्थिती राहणार आहे, त्यामुळे नागरिकांना या महागाईला सामोरं जावं लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शंकर अट्टीमल्लासह ऋचा वझे, झी मीडिया, मुंबई. छत्रपतींचा विचार म्हणजे